आता आपल्या आवडत्या मालिकेचे संपूर्ण भाग मालिका प्रसारित झाल्यानंतर लगेचच पाहू शकता फक्त सन नेक्स्ट वर. भारतातील प्रेक्षकांसाठी मोफत सेवा. सईमच्या आई आपल्या घरी येऊन राहू शकतात की नाही हा डिसिजन कम्प्लीट घ्यायचा असेल. हो बरोबर बोलतोस तू देवा, मी भैरवीताईंना हे सगळं सांगायलाच हवं. आपण असं परस्पर सईच्या आईला इथे आणलं तर भैरवीताईंना ते अजिबात आवडणार नाही. पण भैरवीताईंना हे सगळं सांगायचं म्हणजे त्यांचा मूड बघून सांगायला हवं, नाहीतर आपण करायला जायचो एक आणि व्हायचं काहीतरी बोलतोच. आय नो, म्हणून तिची चिडचिड व्हायच्या आधीच आपण तिला सगळ्या गोष्टींची कल्पना देऊन ठेवू. तिला मिसअंडरस्टँडिंग नको व्हायला की हल्ली आपण या घरात तिला ना विचारता सगळे डिसिजन घेतोय. बरोबर बोलतोस तू, पण जाणू तू तो जेव्हा टेन्शन नको घेऊस. मी आहे ना, मी बोलतो आईशी. रिलॅक्स. चल आत्ता. हो आत्ता चल. हॅलो, तुम्ही कुठे? चला कुठे म्हणजे तुमच्या बरोबर. का असं का विचारताय? आता माझ्या आईला आणण्याबद्दल बोलणार आहे ना तुम्ही भैरवी मॅडम सोबत, मग मी तिथे असणं पण महत्वाचं आहे ना. तुम्हाला विश्वास नाही आहे का माझ्यावर? मी खरंच जाऊन बोलणार आहे आईशी आणि माझ्या बरोबर जानू सुद्धा आहे. तुम्ही? नाही नाही सर, असं नाहीये. मला खात्री आहे तुम्ही व्यवस्थित बोलाल, पण आता भैरवी मॅडम सुद्धा काय बोलणार आहेत ना हे मला ऐकायचं आहे. अगं मग आम्ही सांगू ना तुला? हा आई, मला नंतर कळण्यापेक्षा आत्ता समजेल ना, म्हणजे भैरवी मॅडमचं काय डिसिजन हे लगेच कळेल मला. चला. तुम्हाला कळत नाहीये का मी काय सांगतोय ते? आईला ऑलरेडी राग आहे तुमचा, तुम्ही जर परत तिच्या समोर जाल तर ती आणखी चिडू शकते. तुम्ही एक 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 मिनिट एक मिनिट. सई, मला कळतंय की तू तुझ्या आईला इथे आणायला उत्सुक आहेस, म्हणजे त्यांची काळजी वाटते तुला, मी नक्कीच समजू शकते. तू असं कर, ये इथे बस बाळा, बस इथे. हे बघ, भैरवीताईंना एखादी गोष्ट पटवून देणं ही सोपी गोष्ट नाहीये, पण काही काही बाबतीत ना त्यांचे विचार अगदी पक्के आहेत ग. त्यांचं मन जर बदलायचं असेल तर आमच्या घरात हे काम एकच माणूस करू शकतो, देवा. देवांशीच त्यांना सगळं नीट समजावून सांगू शकतो.